कडे बघून असं वाटतं की अकॉर्डियन हे किती सोपं वाद्य आहे, पण मी मगाशी म्हटलं तसं हजारो गाण्यांचा आत्मा त्यांनी ज्या वेळेला आत्मसात केला असेल, ते गाणं जेव्हा त्यांच्या हाताखाली बसलेलं असेल, त्याच्या मागची त्यांची जी अतिशय कष्ट होते, त्याच्यात आणखीन एक महत्त्वाचं वैशिष्ट्यपूर्ण त्यांनी केलेलं काम म्हणजे मेलडी मेकर्स किंवा इतर साऱ्या ऑर्केस्ट्रांमध्ये ते नोटेशन्स लिहित, आणि सगळ्या कलाकारांसाठी त्यांनी लिहिलेलं नोटेशन अतिशय प्रसिद्ध असतं, पण ते स्वतः मात्र वाजवताना कधी नोटेशनचा वापर नाही करत. ते गाणं त्यांच्या हृदयात लिहिलेलं असतं, ते त्यांच्या हातात बसलेलं असतं. नोटेशन न बघता वाजवणं ही पण एक वेगळी कला आहे. आज तुम्ही कार्यक्रमात पाहिलं असेल, अकॉर्डियन हे वेस्टर्न वाद्य असून सुद्धा कुठलेही समोर नोटेशन्स नाही आहेत कोणाच्याही समोर. सो अनेक वर्षांची ही तपश्चर्या म्हणा, प्रॅक्टिस म्हणा ती आहे. तेव्हा गुडेसर कुठल्या अनाउन्समेंट न करता क्यू वाजवतो आणि एक एक कडव वाजवतो म्हणजे तुम्हाला जास्त आहे गाणी ऐकलं. हे मराठी गाणं जे आहे हे अरुण पोडवाल यांनी कंपोज केलं आहे ससा, आणि त्यांनी स्वतः वाजवलेलं आहे, पण ते थोडंसं वेस्टर्न याच्यावर नाही, ते थोडंसं एक वेस्टर्न ट्यून ते झलक त्याच्या पाठोपाठ ससा एक कडवं वाजवतो. मी टायमिंग सुरू केलं Thank you.
Thank you.
करून टाकणारं हे संगीत आहे. धन्यवाद सर. आणि लोकांच्या फरमाईश येतेच आहे, तेव्हा आता हे पुढल्या अकॉर्डियन डेची तयारी आपण आतापासून सुरू करूया. धन्यवाद. आता पुढील कार्यक्रमाकडे आपण वळतोय. सरांना आम्ही विनंती करते की आपल्या स्थानावर स्थानापन्न व्हावं. भाग दुसऱ्याकडे आपण वळतो आहे. पुढलं गीत आहे हावडा ब्रिज सिनेमातलं. अतिशय मादक असं हे गीत आहे, ज्याला आशा भोसले यांच्या स्वरातलं आहे. कमिंग ऑफ एज ज्याला म्हणता येईल असं ते गाणं होतं. आणि हावडा ब्रिज हा सिनेमा असा होता की तो सिनेमा काही फारसा गाजला नाही, पण त्याची गाणी मात्र फार गाजली. बी ग्रेड फिल्म आणि ए ग्रेड आर्टिस्ट असं ते होतं कॉम्बिनेशन. गाण्याचे शब्द ओळखले असतीलच, आई ए मेहरबान चंदू काळे. Thank you.
नाईकेंनी आणखीन पुढे नेऊन वेगळ्याच भाषेमध्ये आपलं प्रेम व्यक्त केलं आहे. आणि यावेळेला ही भाषा आहे थोडीशी वेगळी. स्पॅनिश भाषेतलं एक गाणं आहे, अतिशय गाजलेलं, बेसामे मुचो. आणि या गाण्याचे शब्द जे आहेत ते असं, बेसामे मुशोचा शब्दाचा अर्थ म्हणजे भाषांतर जर मी केलं तर मे बी चंदू कॅन करेक्ट मी, पण किस मी अ लॉट असं त्याचं भाषांतर होईल. बरोबर आहे का? गुड. सो तेवढं मी शिकले. सो हे गाणं घेऊन येत आहेत राम आसवानीजी. ऑल टू यू. याच्यानंतर एक गाण्याची मेडली आहे
जी राम आपल्या समोर सादर करतील. यावेळी हिंदी गाण्यांची मेडली आहे. किशोर कुमारजींची 4 गाणी आपण ह्याच्यात घेत आहोत. वेळेचं भान राखून आपण जास्तीत जास्त गाणी मिळावी या दृष्टीने मेडलीज इन्क्लूड केलेले ऑल. Thank you.
पूर्ण गाणं देण्यासाठी मी हेमंतला विनंती करते. An evening in Paris. सिनेमा गाजलेला होता, गाणी गाजलेली होती. याच्यातलं आता कुठलं गाणं असेल हे ओळखायला मी काही सांगण्याची गरज नाही. कधी कॉर्ड वाजवली तरी हे गाणं ओळखू येतं. रफी आणि आशा यांचं डुएट आहे. या गाण्याचं बाकीचं सगळं सगळ्यांना आठवतच असेल. या सिनेमाचं वैशिष्ट्य असं की याचं संगीत देताना शंकर जयकिशनजी यांनी हे संगीतकार होते त्या सिनेमाचे. शंकरजींच्या आईचं निधन झालं आणि त्या दुःखात ते होते, पण तरी देखील शो मस्ट गो ऑन ह्या भावनेने त्यांनी ह्या सिनेमाचं संगीत कम्प्लीट केलं. हेमंत सर माईक थोडस जवळ घ्या, अकॉर्डियनच्या थोडं वरती घ्या प्लीज, आवाज कमी. ठीक आहे. Thank you.
अतिशय गाजलेलं गाणं सुंदर सादर झालेलं आहे इथे. त्याच्या पुढलं गाणं पण तसंच खूप छान आहे. वैशाली ते गाणं घेऊन येते आहे. पहिलं गाणं रातचं होतं. ह्याच्यातही थोड्या अर्थाने वेगळ्या अर्थाने रात आहे. दिवसभर नायकाबरोबर घालवलेला वेळ आणि रात्री परत जाताना शब्बा खैर असं ती म्हणते. तर जंगली सिनेमा काय व्यासन गायले का जंगली सिनेमातलं हे गाणं आहे. दिन सारा गुजारा तेरे अंगना. वैशाली माइक चेक करा. मगाशी आ गोंधळ झाला होता. Thank you.
म्हणजे आजच्या स्टेजवर तिचा वेगवेगळ्या रोल्स आहेत, त्यामुळे आता ती तिच्या आय टीच्या भूमिकेत जाऊन इकडनं लॅपटॉप तिकडे आणि इतर सपोर्ट तिचा चालूच आहे. पुढलं गाणं आपण घेत आहोत ते जरासं दर्दभरं गीत आहे आणि शिरीष ते सादर करतील. मर्यादा हा सिनेमा होता 1971 साली आलेला, राजकुमार, माला सिन्हा आणि राजेश खन्ना असं त्रिकूट होतं त्या सिनेमात. राजेश खन्नांची अशी एक खासियत होती की त्यांना स्वतःवर फोकस असलेला आवडत असे, त्यामुळे सिंगल हिरोचे त्यांचे अनेक सिनेमे होते. एक किंवा दोनच सिनेमे त्यांचे असे होते की ज्याच्यामध्ये दोन हिरोज होते आणि दिस इज वन ऑफ दोज व्हेरी रेअर फिल्म्स. कॉन्झिक्युटिव्ह 15 सिनेमे सक्सेसफुली त्यांनी सिंगल हिरो केल्यानंतर हा मान्य केला. तर या गाण्याचे बोल आहेत, जुबा पे दर्द भरी दास्ता चली आई. जरा माईक दादा, जरा मॉनिटर थोडं चांगलं द्या प्लीज. हां, ट्रॅक असलं की थोडं लाऊड लागतं.
फर्स्ट ऑफ टाइम मी तुम्हाला विनंती करते की चेंज ओव्हर मध्ये जास्त वेळ जाऊ नये, म्हणून तुमचं पुढलं गाणं नंतरचं जे गाणं तेही आता कंटिन्युएशन मध्ये घ्या. तर पुढलं गाणं जे आहे ते ऍक्च्युली आम्ही शेवटी ठेवलं होतं कारण त्याच्यात भैरवी आहे आणि नंतर भैरवी मेडली आहे, पण फॉर टेक्निकल रिझन्स आम्ही ते शिफ्ट करतोय, आम्हाला माफ करा. लवकर
गाणं आपण शेवटाकडे येतोय, त्याच्या आधी दोन खूप छान गाणी आहेत. एक सदाबहार गाणं आहे, चंदू काळेजी घेऊन येत आहेत, चोरी चोरी सिनेमातलं आहे. आजा सनम हे बोल आहे, लताजी आणि मन्ना डे यांचे स्वर. आणि चोरी चोरी हा सिनेमा अनेक जणांना अनेक कारणांनी आठवत असेल. इट हॅपन वन नाईट या सिनेमावरनं, इंग्लिश सिनेमावरनं बेतलेला, अतिशय गाजलेला, संगीत ज्याचं अतिशय प्रसिद्ध होतं. हॅलो सर, तोच माहिती नाही ना कधी करला तुम्ही, त्या माहिती जवळ गेलो तो घ्या. सो आजा सनम असंच खूप प्रसिद्ध आहे, दार्जिलिंगच्या टॉय ट्रेन मधलं
सिनेमा हेमंत घेऊन येत आहे मेरे सपनों की राणी. आराधना सिनेमा सुपर हिटच होता. राजेश खन्ना आणि सुंदर अशी शर्मिला टागोर येत राहतात त्याच्यातनच पुढे जायचं. सनी काय होते काय काय करते कारण आपल्याकडे वेळ खूप कमी राहिलाय. हा बंद करा ना. Thank you.
कार्यक्रमाचा शेवटचा भाग प्रस्तुत होण्यापूर्वी या कार्यक्रमाला यशस्वीपणे प्रेक्षकांपर्यंत आणण्यासाठी ज्यांचा अमूल्य सहभाग होता त्यांचे आभार मानणं ते मी सुखद कर्तव्य समजते. सर्वप्रथम आजचे विशेष अतिथी श्री सुहासचंद्रजी कुलकर्णी आणि श्री अनिलजी गोडे डॉक्टरांनी विनंती हे ॲडवाईस केलं होतं की विश्रांती घ्या, तरी दोघंही आज इथे हजर आहेत आमच्या प्रेमासाठी आणि एका दोनच्या प्रेमासाठी. सर्व कलाकार आपापले व्यवसाय आपापली व्यवधानं सांभाळून आपली कला आपल्यापर्यंत घेऊन आले त्याबद्दल त्यांचे आभार. आपण सर्व रसिक प्रेक्षक उन्हाच्या झळा सोसत संगीतात भिजण्यासाठी इथे आलात त्याबद्दल तुमचे सर्वांचे आभार. झपूर्झाचे व्यवस्थापन सर्वतोपरी त्यांनी आम्हाला सहकार्य केलं. वेळोवेळी आमच्या रिक्वायरमेंट्स बदलत होत्या, त्यांच्यापर्यंत आम्ही त्या पोचवत होतो आणि ते मान्य करत होते. खूप खूप धन्यवाद. सुंदर सभागृह उपलब्ध करून दिलं त्यांनी आम्हाला. मीडिया तुषार जोशी आणि त्यांची टीम आणि सर्व वृत्तपत्रे यांनी वाईड कव्हरेज दिलं त्याच्याबद्दल त्यांना धन्यवाद. इतर सर्व सहकारी आणि कुटुंबीय या सर्वांचे मी आभार मानते. आणि अकॉर्डियन वाद्य चिराई हो आपले प्रेम असेच मिळो, पुढील वर्षी देखील असेच काहीतरी नवीन आपल्यासमोर करण्याचं आम्हाला संधी मिळो ही इच्छा व्यक्त करते. आणि मी रजा घेते पुढली जी भैरवी मेडली आहे सर्व कलाकार मिळून साजर करतील त्यानंतर कार्यक्रम संपत. नमस्कार. Thank you.
नमस्कार.